नमस्ते, मी आज बीटाची कोशिंबीर बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे बीट आणलंय, म्हणजे एक बीट होतं ते किसून आहे ना, एक वाटी झाली. म्हणजे हे बाऊल आहेत ना, हे लक्षात ठेवायचे. म्हणजे आपल्याला जास्त करायचं असेल ना, त्या बीटावरच सगळं साहित्य अवलंबून आहे. म्हणजे कसं 2 वाट्या बीट असलं की हा कांदा अर्धी वाटी घेतलाय, पाव वाटी हा आपण जास्त घ्यायचा, म्हणजे अर्धा वाटी घ्यायचा. आणि हे टोमॅटो घेतलाय ना मी, हा 1 टोमॅटो घेतलाय, ते 2 टोमॅटो घ्यायचं. म्हणजे हे साहित्य आहे ना, हे असं आपण सर्व वाढवून घ्यायचं. फक्त हे बीट वाढवलं तर. आता मी हे बीट आहे एक घेतलेलं, हे बीट साल काढून किसून घेतलाय. म्हणजे पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचं, साल काढायची आणि मग किसून घ्यायचं किसणीने. त्यासाठी चवीपुरतं मीठ आहे, हे अर्धा लिंबूचा रस आहे, ही जिरा पावडर आहे आणि हे आहे ना शेंगदाण्याचं कूट आहे 1 चमचा. हे कोथिंबीर आहे, म्हणजे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि साखर आहे. म्हणजे साखर आपल्याला चवीपुरती टाकायची 1 चमचा अर्धा चमचा. आता आपण कोशिंबीर करायची सुरुवात करूया. हे बीट असं भांडं घ्यायचं जरा मोठं आणि त्याच्यामध्ये हे पहिलं बीट टाकायचं. एक मोठं बीट होतं आणि त्याचा 1 वाटी किस झाला. हे बघा. त्याच्यामध्ये हा कांदा टाकायचा. हे टोमॅटो घ्यायचं, ते टाकायचं त्याच्यामध्ये. हे शेंगदाण्याचं कूट आहे 1 चमचा आणि जिरा पावडर आहे, म्हणजे थोडीशी अर्धा चमचा जिरा पावडर घ्यायची. हे मीठ घ्यायचं चवीपुरतं. कोथिंबीर आहे बारीक चिरलेली. ही साखर आहे, म्हणजे चवीपुरते अशी आपल्याला 1 चमचा अशी घ्यायची. हे अर्धा लिंबूचा रस आहे. आता आपली झाली कोशिंबीर. आता एकदम मस्त अशी मिक्स करायची. फक्त आपण कसं बीट आणायचं, बाकीचं साहित्य तर आपल्या घरातच असतं बघा. कांदा वगैरे, कांदा टोमॅटो कोथिंबीर हे सगळं असतं. फक्त बीटच नसतं कधी टायमाला. आपली आता मस्त कोशिंबीर झालेली आहे. ही आपली मस्त कोशिंबीर झालेली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते वाटीमध्ये. झटपट कोशिंबीर. बीटाची कोशिंबीर आपली मस्त झटपट तयार झालेली आहे. अशी आपण पण बनवायची. म्हणजे कसं ज्याला बीट खायला आवडतं नाही आवडतं त्यांनी पण, म्हणजे कोणाच्या अंगात रक्त नसतो ना, त्यासाठी डॉक्टर काय बोलतात बीट खायचं. पण ते बीट कच्चं आहे ना, खायला होत नाही. त्याच्यामुळे काय करायचं, ही अशी बीटाची कोशिंबीर वगैरे नाही तर असं भाजीमध्ये असं करून द्यायचं आणि आपण पण खायचं असं मस्त मस्त.